नमस्कार, मी अजित जोगटे. माझ्या भटकंती विडा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. निसर्गाने सौंदर्याची केलेली मुक्तपणे उधळण म्हणजे कोकण भूमी. आणि ह्या कोकण भूमीमध्ये भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी म्हणजे आमच्या कोकणवासियांची स्वर्गवारी. आम्ही चाकरमानी लोक मुंबईहून गावी येऊन बाप्पाची सेवा करतो. ह्या 5-6 दिवसामध्ये बाप्पाच्या आगमनाच्या आधी तयारी होती ती मकराची. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती सजावट केली आहे आणि आमची गणपतीची मूर्ती शाडूचीच असते. ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्ही पाहणार आहात की आम्ही केलेली पूर्ण डेकोरेशनची सजावट कशाप्रमाणे केली आणि काय काय यूज केलं हे सर्व माहिती भेटणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघत राहा आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.